नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कणकवलीनंतर सावंतवाडीत चोरी, दोघे सीसीटीव्हीत कैद. अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई. आणि सुनेत्रा पवार उमेदवारी अर्ज दाखल करणार. आता पाहूया सविस्तर बातम्या. पालकमंत्री नितेश राणेंनी देवगड तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला मोठा धक्का दिलाय. उबाटा युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख निनाद देशपांडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. निनाद देशपांडे यांच्यासह शाखा प्रमुख राजेंद्र शिरोडकर, बूथ प्रमुख घान्यळ कणेरकर, शाखा प्रमुख प्रदीप पडेलकर, बूथ प्रमुख भालचंद्र पारकर, शाखा प्रमुख गणपत जाधव, बूथ प्रमुख प्रवीण जाधव, शाखा प्रमुख ओंकार लाड, बूथ प्रमुख गणपत लाड, बूथ प्रमुख सूरज भिडे, शाखा प्रमुख दिनेश परब, बूथ प्रमुख जनार्दन कोयंडे तसंच बबन आदी पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. बारामती पोटनिवडणुकीबाबत सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. आदरणीय सुनेत्रा वहिनी उद्या आपला नामनिर्देशन अर्ज बारामतीमध्ये दाखल करणार आहेत. आम्हा सर्वांच्यासाठी एक भावनाप्रधान, अतिशय संवेदनाशील आणि अंतःकरणामध्ये थोड्याशा वेदना देणारा, पण ज्या धीरोदत्त पद्धतीने बहिणी आज पक्ष आणि सरकारमध्ये काम करून आम्हाला सर्वांना उभारी देण्याचा प्रयत्न करतायत, तेच आमच्या सर्वांच्यासाठी एक उद्याच्या भवितव्याची वाटचाल करणारा मुख्य आधारस्तंभ आहे. बहिणींची निवडणूक बिनविरोध व्हावी असा प्रयत्न आम्ही सगळेजण करतो आहोत. त्यामध्ये विशेष करून महाविकास आघाडी आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षाने उमेदवारी देणार नाही अशा वेळेचं अगोदरच घोषित केलं, म्हणून मी सुप्रियाताईंचे सुद्धा आणि आदरणीय साहेबांचे आभार मानलेलेच आहेत. उद्धवजींच्या सुद्धा चर्चा झाली, तेही उमेदवार देणार नाही आहेत. काँग्रेस जो आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आहोत, काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेब यांच्याशी कदाचित आजपर्यंत आमचं बोलणं होईल आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत, कारण ज्या पार्श्वभूमीवरती ही पोटनिवडणूक होते आहे ती महाराष्ट्राच्या दृष्टीकोनातून सुद्धा एक संवेदनाशील बाब आहे. गेले 40 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा दादांनी जो उमटवला, महाराष्ट्राला गतिमान केलं, विकासाभिमुख केलं आणि सर्वसामान्य माणसाच्या जनतेचा आवाज हा सतत दादांनी त्या ठिकाणी त्याला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला ती निवडणूक बिनविरोध व्हावी अशी आमची सर्वांचीच नम्रतेची विनंती आहे. 17 लोकांनी आतापर्यंत अर्ज भरलेत. लक्ष्मण आके देखील उद्या अर्ज भरण्याची तयारी करत आहेत. त्यांना काय आव्हान असणार आहे? आमचं सर्वांनाच आव्हान आहे की त्या पद्धतीने दादांनी त्यांचं आयुष्य समर्पित भावनेने राज्यासाठी देशासाठी दिलंय, त्यामुळे त्यांच्या अकाली दुर्दैवी निधनाच्या नंतर होणारी निवडणूक बिनविरोध व्हावी असं आमचं सर्वांचंच आग्रह त्या ठिकाणी राहणार. उद्या आदरणीय प्रफुल्लभाई पण येणार आहेत, भुजबळ साहेब आहेत, मंत्रिमंडळातील सर्व सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. आम्ही आदरणीय देवेंद्रजींनाही विनंती केली, पण त्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत, पण त्यांच्या वतीने सुद्धा पण येऊ शकेल. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली, त्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत, पण त्यांच्या वतीने सुद्धा कोणतरी नक्की येऊ शकेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांना विधानसभा आणि विधान परिषद यांना आम्ही सर्वांना सूचित केलेलं आहे की त्या सर्वांनीच उद्या नामनिर्देशन भरण्यासाठी त्या ठिकाणी या. त्यांना शेवटी आम्ही विनंती करू आणि दीर्घकाळ बारामतीचं नेतृत्व आदरणीय पवार साहेबांनी केलं, आदरणीय दादांनी सुद्धा विधिमंडळामध्ये केलं, संसदेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी केलं, दादांनी केलं काही काळापुरता, तदनंतर सुप्रियाताई करतात. त्याच्यामुळे त्यांनी यावं अशी आमची त्यांनाही विनंती राहणार आहे.
बीएसएल कंपनीचा जो मालक आहे रोहित सिंग त्याला अटक करण्यात यावी अशी मागणी जय पवार यांनी केली आज मी या कामासाठी आलेलो आहे. जी जय पवारांची मागणी आहे तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. तपास शीघ्र गतीने व्हावा. ज्या ज्या शंका तपासाच्या बाबतीमध्ये उपस्थित केलेला आहे त्याचाही समावेश तपासाच्या याच्यामध्ये अंतर्भूत करावा. कुणी अनेक लोकप्रतिनिधी या बाबतीमध्ये वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्यात. या साऱ्यांच्या शंकेसह तपास पूर्णपणाने केला जावा. तो लवकरात लवकर अंतिम अहवाल यावा. तो राज्याच्या जनतेपुढे आणि देशाच्या जनतेपुढे सुद्धा यावा. आणि ज्या वेळेला मी संसदेमध्ये जातो त्यावेळेला दादांच्या या अकाली दुर्दैवी निधनाची खूप मोठ्या प्रमाणावरती एक देशपातळीवरच्या वेगवेगळ्या राज्यातल्या खासदारांनी सुद्धा व्यक्त केलेलं आहे. देशाला सुद्धा कळलं पाहिजे की दादांचा अपघात नेमका कशावरून झाला. धन्यवाद. जय पवार यांनी असं विधान केलेलं आहे की प्रत्येक जे प्रकरण महाराष्ट्रात तर राष्ट्रवादी नेत्यांची नावं येतात. अशोक खरात प्रकरणात शेवटी जय पवार एक तरुण नेते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्याचं युवा नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावना प्रकट करणं हे योग्य आहे. त्या ज्या भावना ज्या पद्धतीने ते मांडतायत ते पक्षाच्यासाठी, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी, पक्षाच्या संघटनेसाठी अतिशय योग्य आहे. धन्यवाद. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी चर्चा केली. पाहूयात. बारामती परिसरामध्ये गारपीट झाल्यानंतर मी पहिल्यांदाच इथे आले आणि माझं कर्तव्य आहे की माझ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा देणं. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आणि खरं बघायला गेलं तर शेतकरी सगळ्याच बाजूने कायम पिचलेला असतो आणि आता इतका अचानक जी गारपीट झाली त्याने तर अगदीच फार नुकसान झालेलं आहे. आणि मी सगळं बांधावर जाऊन बघितले प्रत्यक्ष नुकसान किती झाले ते त्यांनी त्यांच्या सगळ्या भावना माझ्याजवळ सांगितलेल्या आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या तपासणी नाका इन्सुल येथे गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर अवैध दारू वाहतूक करणाऱ्या वाहनावर मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत अंदाजे 22,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तपासणी नाका इन्सुली येथे 5 एप्रिलला मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास संशयास्पद वाहनाची तपासणी करण्यात आली. या वाहनातून गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जात असल्याचं उघड झालं. अधिक तपासणीअंती वाहनात लपवून ठेवलेले विविध प्रकारचे दारू बॉक्स आढळून आले. या कारवाईत एकूण 22,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वाहनातील 2 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या पथकानं संयुक्तरित्या पार पाडली. मुंबईत कोकणी बाजारला मालवणी माणसांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पाहूयात. गेल्या 6 वर्षापासून आम्ही मिशन कोकण साम्राज्य घेऊन काम करतोय. आपल्या कोकणामध्ये आपल्या लोकांचं वर्चस्व असायला हवं व्यवसायात आणि शासकीय यंत्रणेत. याचं कारण असं की तिथली जर जनता ही जर का आर्थिक समृद्ध असेल आणि तिथली जर जनता त्या सरकारी यंत्रणेमध्ये मजबूत असेल तर सरकारी योजना राबवणं आणि तिथला जो काही व्यवहार आहे याच्यामध्ये त्यांचा जो जोर असेल त्याच्यामुळे आपलं कोकण हे आपल्या ताब्यात राहील. जी आपली मुख्य समस्या गेली आपण अनेक दिवसापासून ऐकतोय. आणि या आपल्या विभागातल्या उद्योजकांना जेव्हा व्यवसाय करायची सुरुवात करायची आहे तर त्यांना पटकन एखादी अशी एक काही गोष्ट मिळेल का? कारण आपल्याला दुकान टाकायचं म्हटलं तर पैसे नाहीत. आपल्याला दुकान जर टाकायचं रस्त्यावर जर धंदा करायचा आहे तर आपल्याला लाज वाटते. तर अशी एक जागा जी त्यांना एक सिक्युरिटी देते, त्यांना एक सन्मान देते अशी ही कोकणी बाजारपेठ आहे, कोकणी उद्योजकांची बाजारपेठ. आणि हा विचार जेव्हा मी लोकांसमोर मांडला म्हणजे जानेवारी 2020ला मांडलाय, याला लोकांनी इतका जबरदस्त प्रतिसाद दिला की सोशल मीडियाच्या माध्यमातून 1.5-2 लाख लोक एकत्र आली, फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून जवळ आली आणि त्यांनी या विचारावर विश्वास ठेवला. आणि ऑनलाईनच्या माध्यमातून 1000+ म्हणजे 1300+ लोक उद्योजक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकले, सुरू आहे. आणि ते काही लोकांनी स्वतःचे व्यवसाय मोठे केलेत, काही लोकांनी दुकानं पण टाकलेत. तर असं हे मिशन कोकण साम्राज्य 6व्या वर्षात आहे. आणि हा 6वा वर्धापन दिन सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही हे दादरला हे एक्झिबिशन भरवलं आहे आणि तिथे ही कोकणची कला आम्ही इथे मांडली आहे. कारण आपल्या कोकणी लोकांना नेहमी शॉपिंग करायला येतात, पण कोकणचा अनुभव त्यांना घेता यावा त्या एका उद्देशाने म्हणजे हे सेलिब्रेशन आहे.
सेलिब्रेशनमध्ये आपण आपले कार्यक्रम करतो आणि तिथे आपण ही संस्कृती म्हणून तुमच्या समोर आणली आहे एक सेलिब्रेशनसाठी. कोणकोणते व्यवसाय या निमित्ताने, उद्योग व्यवसाय या बाजारामध्ये आणले गेले, ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतो? याच्यामध्ये कोकणात पहिलं जे काही बनतं ना, म्हणजे जसं की आपण म्हणतो की कोकणी मेवा म्हणजे काय, तर तिथलं सरबत आहे, लाडू आहेत, तिथलं जे काही काजू, आंबा, फणस यापासून बनलेली उत्पादनं, तिथलं मसाले आहेत, तिथली अजून काय सांगता येईल, म्हणजे तिथला जो मुख्य जो फळं आहेत, मसाले आहेत, या गोष्टी आपण आपल्या बाजारामध्ये उपलब्ध करतो. त्या गावावर नाही येतात थेट. त्याच्यावर लाकडी खेळणी आहेत, काही जसे तवे आहेत, म्हणजे भिडाच्या वस्तू आहेत, या देखील म्हणजे कोकणाची एक ओळख आहे की जर घावणे करायचे असतील तर ते कोणता तवा पाहिजे, तर तो भिडाचा तवा पाहिजे. जर का खेळणी म्हटली तर आपल्याला ती आपल्या जुन्या जमान्यात आपल्याला आठवतात की लाकडाची खेळणी ही सावंतवाडीची फेमस आहे. त्याच्यानंतर मग लाकडापासून बनलेली वेगवेगळी फर्निचर आहेत, उत्पादने आहेत, या सगळ्या गोष्टी कोकणात येत आहेत. पण आपला कोकणी बाजारचा मुख्य उद्देश काय माहिती आहे की कोकणी माणसाने व्यवसाय केला पाहिजे आणि कोकणी उद्योजकांचा बाजार म्हणजे कोकणी बाजारपेठ. कोकणी उद्योजकांचा बाजार म्हणजे कोकणी बाजारपेठ. कोकणातल्या लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो? याला कोकणातल्या लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे. कारण आम्ही जो थॉट ठेवलाय ना की आपल्या माणसाकडनं खरेदी करा, आम्ही एक सिंपल थॉट ठेवलाय. समज आपण एक 15 लोक एकत्र आलो आणि आपण प्रत्येकाने 1000 रुपयाची शॉपिंग दर महिना केली, जे आपल्याला घरात लागतं. आपल्याला काय लागतं? नाश्त्याला पदार्थ लागतात, आपल्याला जेवणासाठी काही पदार्थ लागतात, त्याच्यानंतर आपल्याला कपडे, दागिने हे आपण शॉपिंग करतोच, चपला, पर्स, बेल्ट, म्हणजे आपल्याला जे काय लागतो पण मार्केटमध्ये जातो. आम्ही काय म्हणतोय, 1000 रुपयाची शॉपिंग तुम्ही फक्त कोकणी बाजारपेठेमधून आपल्या कोकणी उद्योजकांकडनं करा आणि 15 लाख लोकांनी जर का ही 1000 रुपयाची शॉपिंग केली, किती झाले? तर काही करोड, म्हणजे माझा जो काही आकडा आहे की जवळपास 1800 करोडचा टर्नओव्हर हा फक्त एका 1000 रुपयाच्या शॉपिंग मधनं होऊ शकतो. हा थॉट मांडला आणि लोकांनी जबरदस्त याला प्रतिसाद दिलाय. लोक येतात, खूप छान खरेदी करतात आणि आपल्या इथे आपण ना प्राइस वर नाही करू शकत. म्हणजे जी काही इतर कम्युनिटी आहेत ते आपल्याला कमी प्राइसवर घेऊन आपल्याला आकर्षित करतात. पण इथे आपला जो कोकणी माणूस आहे ना, हा तुमच्या तब्येतीची काळजी घेतो, तुम्हाला फसवणार नाही, तुम्हाला चुकीची गोष्ट देणार नाही, तुम्हाला भेसळ केलेली गोष्टी देणार नाही, तो तुम्हाला प्रॉपर गोष्ट देईल आणि ते थोडं मार्जिन आपल्याला त्याला शेअर करायचं आहे. जसं असं समजा ना की 500-1000 रुपये फक्त आपण आपल्या कोकणाला कॉन्ट्रीब्यूट करण्यासाठी देतोय, या अँगलने विचार करा आणि शॉपिंग करा. कोकण 7 कडून तुम्ही आला आहात आणि तुम्ही हे सगळं कव्हर करता, ही सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहात. यासाठी मी मिशन कोकण साम्राज्य, कोकणी बाजारपेठ, संपूर्ण कोकणी उद्योजक आणि कोकणी बाजारपेठच्या टीमकडून तुमचे आभार मानतो की तुम्ही हे जबरदस्त काम करताय. कारण ही गोष्ट व्हायला हवी. कारण आपण जर एकमेकाला आपापल्या पद्धतीने या पद्धतीने मदत केली तर आपलं जे कोकण आहे ते मोठं होईल आणि आपल्या कोकणामध्ये आपल्या लोकांचं व्यवसाय आणि शासकीयमध्ये वर्चस्व असेल आणि आपलं मिशन कोकण साम्राज्य राखलं जाईल. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचे सन 2026चे जिल्हास्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यंदाचं हे 20वं वर्ष असून जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. संस्थापक अध्यक्ष YP नाईक यांनी पुरस्कार जाहीर केले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 20 वर्ष विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळातर्फे पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, कला, संगीत, क्रीडा, कृषी आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गौरव संस्थेकडून केला जातो. निवड समितीने जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली यंदाचे पुरस्कार जाहीर केलेत. जिल्ह्यातून आलेल्या विविध प्रस्तावांची छाननी करण्यात आली. यामध्ये शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यासाठी सूर्य जानू काळे, शैक्षणिक कार्यासाठी सायली सीताराम लांबर, शैक्षणिक कार्यासाठी आनंदी रघुनाथ घोगळे, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील कार्यासाठी संगीता तानाजी सोनटक्के, पत्रकारिता व सामाजिक कार्यासाठी संजय पळणकर, ग्रंथालय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी आनंद महादेव देवळी, सामाजिक क्रीडा शैक्षणिक क्षेत्रातील कार्यासाठी निवृत्त मुख्याध्यापक विलास अर्जुन कासकर, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रातील कार्यासाठी दीपक जगन्नाथ राऊळ यांना यंदाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यावेळी निवड समितीचे संस्थापक YP नाईक, अध्यक्ष जावेद शेख, खजिनदार SR मांगले, कार्याध्यक्ष निलेश पारकर, सहसचिव विनायक गावस, सदस्य संजय बांबुळकर, सुनील नेवगी, भरत गावडे आदी उपस्थित होते. हे पुरस्कार SR मांगले, रेश्मा भाईडकर, VT देवण यांनी पुरस्कृत केलेले आहेत. श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी मंदिर येथे कळशारोहण सोहळ्याला स्थापन करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला 5व्या दिवशी भाविकांनी मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणूक काढत निरोप दिला.
त्यामुळे ऐन एप्रिल महिन्यात सावंतवाडीकरांना गणेशोत्सवाचा अनुभव घेता आला. पाहूयात.
पुणे येथील ख्यातनाम शास्त्रीय गायक नागेश आळगावकर यांच्या सुरेल मैफिलीचं आयोजन निरोडे महोत्सवात करण्यात आलं होतं. याला रसिक श्रोत्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. पाहूयात. कुंडली कमल हरिमंडल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय संत शिरोमणी तुकाराम महाराज की जय सब संतन की जय. सुंदर ते ध्यान उभे विठेव. सुंदर ते ध्यान उभे विठेव. सुंदर ते कणकवलीनंतर चोरट्यांचा सावंतवाडी शहरात धुमाकूळ पाहायला मिळाला. शहरातील इंदिरा गांधी व्यापारी संकुलातील तब्बल 6 दुकानं चोरट्यांनी फोडली. पाहूयात. रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी एकूण 6 दुकानांना लक्ष्य केलं असून काही दुकानातील रोख रक्कम चोरीला गेली आहे, तर अन्य दुकानांमध्ये चोरीचा प्रयत्न फसला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी टीमसह घटनास्थळी धाव घेतली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता चोरट्यांचा शोध घेत आहेत. भर बाजारपेठेत झालेल्या चोरीमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
कणकवली पोलीस ठाण्यापासून जेमतेम 100 मीटरवर असलेल्या कणकवली आचरा रस्त्यावरील 8 दुकानं चोरट्यांनी फोडलेली घटना ताजी असतानाच याच चोरट्यांनी सावंतवाडीच्या भर बाजारपेठेतील 6 दुकानं फोडली आहेत. दुकाने फोडताना चोरटे अनेकांच्या CCTVमध्ये जेरबंद झाले असल्यानं कणकवली आणि सावंतवाडीतील चोरटे हेच दोघे असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. पाहूयात. कणकवलीत शनिवारी पहाटे रस्त्यावरील 8 दुकानं फोडून चोरी केल्यानंतर थेट सावंतवाडी गाठत त्यांनी मुख्य बाजारपेठेतील 6 दुकानं फोडली आहेत. यातील 2 दुकानातील रोकड त्यांच्या हाती लागली असून इतर ठिकाणी चोरीचा डाव फसला. मात्र भरवस्तीच्या ठिकाणी चोरांनी 6 दुकानं फोडल्यानं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती समजताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या दुकानाची शटर हत्याराने उचकटलेली तर काही दुकानांच्या शटरची कुलपं फोडलेली असल्याचं आढळलंय. तसंच श्वान पथकाला देखील पाचारण करत तपासाची चक्र फिरवली आहे. दरम्यान CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले चेहरे बघता कणकवली आणि सावंतवाडीत चोरी करणारे चोरटे एकच असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे या चोरांच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीनंतर सावंतवाडीत चोरी, दोघे CCTVत कैद. अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई आणि सुनेत्रा पवार उमेदवारी अर्ज दाखल करणार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.